वैद्यकीय अधीक्षकांचा देखील आरोप आहे. याबाबत आपण काय आपण सूचना करणार आहोत? नाही बघा, यामध्ये मी मगाशीच म्हणालो, ही आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी म्हणून आपण काम करूया. फक्त राज्य शासन किंवा महापालिका एक दुसऱ्या ढकलायचं काही आवश्यकता नाही. सगळ्यांनी मिळून यामध्ये आपली सगळ्यांची मिळून जबाबदारी, कारण नागरिक हे आपल्या शहरातले आहेत. त्यामुळे शासनाकडून काही काही तुम्हाला कमी पडणार नाही आणि महापालिकेने देखील आपली जबाबदारी म्हणून आपण ओळखून काम केलं पाहिजे, मगाशी म्हणालो. त्यामुळे आपल्याला फरक इकडे बदल झाल्याविषयी हे प्रमाण अगदी खाली आलेलं दिसेल. सर, त्यांचा प्रश्न त्याला अनुषंगानं सांगतो. ते जे सांगतात महापालिकेची यंत्रणा हे कमकुवत आहे, त्याच्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्ण जातात. सर, तुम्हाला फक्त तीनच उदाहरण सांगतो, त्याच्यामुळे त्याच्यावरून वैद्यकीय विभागाचा काय फरक असेल तुमच्या लक्षात येईल. तिथं 2 महिन्यांची रिक्षा प्रसूती झाली होती, त्यांना ॲडमिट करून घेतलं नाही आणि एका रुग्णाच्या पोटात ऑपरेशन झाल्यानंतर लक्ष झालं कापसाचं वळ होतं. नाही, अशा काही घटना घडल्या असतील तर त्यामध्ये दुरुस्ती केली जाईल आणि महापालिका देखील जे जे काही जेवढं आरोग्य विभागाचं अधिक सक्षमीकरण करत आहे तेवढं आपण, तुम्हाला काही अडचणी असतील तर आपण त्याला मदतही. साहेब, मध्यंतरी डुक्कर पकडण्याची मोहीम पालिकेने राबवली, 1 लाख रुपये डुक्कर पकडलेच नाही.